समुद्र काय ते दिसत नाहीये. थोडा कधी नाही लाईट सगळं इथनं तर नाही ना. हां नाही इथून पण नाही. समृद्धी बर्ड वॉचिंग पॉइंट अँड रिसॉर्ट अँड बोटिंग भिगवण. भिगवणमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पहिला कच्चा रस्ता बघितल्यावर खूप वाटलं की इकडं, पण रस्ता कच्चाच आहे इकडं. याच रस्त्याने आम्हाला यावं लागले. चला बघूया आता काय सोय आहे राहण्याची. टेंटमध्ये असेल तरी चांगलंच आहे. खूप दिवसापासून म्हणजे गेली 4-5 वर्ष होतील इथे येण्याची खूप इच्छा होती आणि आज तो दिवस, ती वेळ आली. सकाळचे 3:20 झालेत आणि मी इथेच भिगवणच्या उजनी धरणाच्या कडेला आहे. झोप आहे ना, एवढी एक्साइटमेंट आहे की कधी एकदा सकाळ होते आणि मी या व्ह्यूचा नजारा घेतोय असं झालंय. आयुष्यातील सगळे व्याप थोडेसे बाजूला ठेवून थोडा वेळ काढला आणि या परदेशी पाहुण्यांची ओढ आम्हाला आज इथवर घेऊन आली. 5:45 वाजले सकाळचे आणि आज शुक्रवार 18 फेब्रुवारी 2022. मी आणि अमोल भिगवण या ठिकाणी आलोय पक्षी पाहण्यासाठी. या पिरियडमध्ये ते इकडे असतात. तर चला बघूयात जाऊया. सूर्य उगवला नाही आहे, वेळ आहे अजून जवळपास तासभर तरी म्हटलं तरी चालेल. जाऊन बघूयात, तोपर्यंत निरीक्षण करूयात. नमस्कार, राम राम मंडळी. मी आणि अमोल आत्ता आहे भिगवणमध्ये उजनी धरणाच्या कडेला आणि आम्ही वाट बघतोय सनराईजची. आता लवकरच आम्ही बोट राईडसाठी आज जाणार आहोत पाण्यामध्ये. आणि विशेष आकर्षण म्हणजे इथलं जे की आपण फ्लेमिंगो ओळखतो त्या नावाने, तर ते आपल्याला पाहायला जायचं आहे. चला तर. तुला माहिती आहे का, आपल्याकडं लहानपणी बघ आपण साधारण एक 5वी-6वीच्या आसपास असताना म्हणजे कळतंय तसं आपल्याकडं कांड करकुचे यायचे. कांड करकुच म्हणून हा, तर त्यावेळेस असं किती लाईनच्या लाईन लागायच्या हवा. हो बघितलं मी भरपूर यायचं, पण आता ते दिसत नाही आपल्याकडे दिसत नाहीत. आणि ते बघायला आज आपण इकडे खास आलोय. वेळ काढायच्याच गोष्टी बघायला आपण दुसरीकडे आलोय. बदललंय ऋतू. तर करडईचं पीक केलं जायचं आपल्याकडे पहिलं. जे आता करडई हा, त्याला काटेदार असतं, काटेदार फळ असतं, त्याच्यात बिया करडई एवढं छोटं फळ असतं. त्याचं काय करायचं? त्याचं आपण तेल काढायचो करडईचं पूर्वी लोक. जसं आता कारळे आहे ना, काळं तीळ छोटं, आपण त्याला काय म्हणतो, हा कारळ. हा, तर त्या पद्धतीत ते त्या एरियामध्ये केलं जायचं जिथं आता तीळ केलं जायचं. आपले करायचं. तर ते खाण्यासाठी ते आपल्याकडे उतरायचं. आता नाही करत आपल्याकडे ते करत बी नाहीत आणि पक्षी पण येतच नाही. कारण की शाळेत असताना जाताना येताना बघितलं. हा, पण आता ते काही दिसतच नाही. पण ते पक्ष्यांपासून ते पीक कोण काढत नाही आपलं. पण करडईचं पीक असं आहे की ते मारणावरती किंवा खडकळायला पण येत. त्यासाठी पक्षी आपल्याकडे यायचे. माझी उत्सुकता एवढी शिगेला जाऊन पोचली की इथे आल्यावर मला रात्रभर झोप येत नव्हती. अगदी होडी सज्ज करायला मदत करू लागली. मनातील उत्सुकता अधिकच वाढू लागली होती.
सूर्योदयाचं मनमोहक दृश्य पाहून तर धन्य झाल्यासारखं वाटत होतं. सोबत थांग जलाशय, बागडणारे पक्षी आणि आमची होडी, अशा सगळ्या गोष्टी मनात साठवत पुढे निघालो. दुरून पांढरे ठिपके दिसू लागले. मन कसं आनंदून गेलं. निसर्गाचं हे रूप पाहून देहभान हरपल्याशिवाय राहत नाही. खूप सारे पक्षी व त्यांचे थवे दिसू लागले आणि ते पाहत आम्ही त्या ठिकाणी पोचलो. सर बार हेडगोज आहेत ते, बार हेडगोज चायना डक्स आता उडत गेलेले. दुरूनच फ्लेमिंगो पक्ष्यांचे आवाज येऊ लागले. फ्लेमिंगो पक्षी कायम बहुतेक लोकांच्या कुतूहलाचा विषय राहिलेला आहे. साधारण 60 इंचापर्यंत वाढणारा हा पक्षी जवळपास माणसा इतकाच मोठा वाटू शकतो. रोहित पक्षी म्हणजेच फ्लेमिंगो आपल्या अतिशय उजळ रंगामुळे इतरांचे लक्ष वेधून घेतो. मोठ्या संख्येने समूहात राहणारे हे पक्षी हॉर्न वाजवल्यासारखा कलकलाट करून एकमेकांशी संवाद साधतात. याच जोडीला पंख फडफडावून मान वेळावून मूक संभाषण करत असतात. दलदल आणि पाणथळ जागेत आपले खाद्य शोधत एकमेकांना आवाज देत फ्लेमिंगो उभे होते. कोणी चिखलात आपली चोच डोके बुडवून आपलं खाद्य शोधण्यात मग्न होते, तर कोणी आपल्या जोडीदाराला साथ घालत होतं. सगळं कसं हर्षोल्लासित वातावरण वाटत होतं. एरवी कधी न ऐकलेले आवाज आज कानावर पडत होते. समतल जमीन व पाणी, रोहित पक्षी म्हणजेच फ्लेमिंगो, त्याचा पांढरा व गुलाबी रंग, त्याच्या छटा पाण्यात अजूनच खुलत होत्या. भली मोठी मजबूत चोच आणि चालीतील रुबाब पाहण्यासारखा वाटतो. हा चित्रफलक बघा, म्हणजे पेंटेड स्टॉक. निसर्गाने त्याच्या पाठीवर रंग सोडलेले दिसतात.
तर ते स्पून काय तो कुठे सर? यांचाच पलीकडे बघा एकदम मजबूत. ते आले आता चालत पुढे आले. एखादी परेड चालावी असा बास फ्लेमिंगो पक्षाची चाल आठवण करून देत होता. Glowing in your eyes when I'm not aware. You left a scar. I fall into your lies all again. आपले पंख सुकवण्यासाठी पंख पसरवून बसलेला पक्षी अशा आविर्भावात उभा होता की ही जागा माझी आहे. हो, ही जागा त्यांचीच आहे. आपण अशा ठिकाणी येताना त्यांच्या आदिवासाला धक्का लागणार नाही याची काळजी घ्यायला. हा निसर्ग आहे. त्यांना त्यांचं भक्ष्य शोधू द्या. त्यांना आपल्याकडील खाद्यपदार्थ टाकू नका. कदाचित त्यांना ते बाधक ठरू शकते. येथील प्राणी पक्षी आपलं खाद्य शोधण्यात आनंदी दिसत आहेत. I found myself, but I fall into your lies all again. Where'd you go? Where'd you go? सूज बघा ना, एकदम सुई होते त्याची बार. पाहिले मोठी सगळी. त्यांच्या पलीकडचे बघा ते ओपन बेटवर त्यांच्या चोचीत गॅप आहे. सुख म्हणजे नक्की काय असतं हो? Like thoughts of you. कुठल्याही प्राण्याला, पक्षाला त्याच्या परिवारासोबत, पिल्लासोबत किंवा साथीदारासोबत विहार करताना पाहणं आणि ते डोळ्यांनी अनुभवणं. Can't lose each painful but delightful to live through. You came into my life just like another season. पड्या प्रत्येक पक्षाला एक एक खाद्य बनवलेली आहे. उशंक कापूस तू मासा खाण्यासाठी आला होता. फ्लेमिंगो व्हेजिटेरियन. आत्ता सायबेरियात आला म्हणजे सायबेरियात आत्ता बर्फ पडतोय छोटा छोटा. तिथलं वातावरण ह्या उजनी धरणाचं वातावरण सेम आहे. तिथलं उजनी धरणाचं आख्यान आहे. उजनी धरण लय मोठं आहे, पण भिगवणच्या बॅकवॉटरला आलं का भिगवणला तिथलं वातावरण त्यांना मॅच झालं. पुणे जिल्ह्यात भिगवण आहे. स्पूनबिल आला बरं का? कुठे आला ते का तिथं समोर त्या 3-4 फ्लेमिंगोच्या मध्ये. त्याचप्रमाणे इथं आल्यावर आपल्याला पक्ष्यांच्या हवाई कसरती स्वतःचा विसर पडायला लावतात. नकटा, शेंडी बदक, शेकाट्या, फ्लेमिंगो, चित्र बदक, चमचा बदक, चिमण्या, सीगल, गरुड अशा लहान मोठ्या पक्ष्यांच्या प्रजाती इथं पाहायला मिळतात. मला निसर्गाचं कौतुक करावं तेवढं कमीच वाटतं. खूपदा आपण देव मानतो, देव जाणतो आणि अनुभवतो देखील, पण निसर्गाकडे पाहिलं की वाटतं निसर्ग म्हणजेच देव असावा.